घडामोडी आपण आता सविस्तरपणे बघणार आहोत. आझाद मैदानातील स्टेज काढण्याच्या सूचना पोलिसांकडून देण्यात आलेल्या आहेत मनोज जरांगे पाटील आणि मराठा मोर्चाला. तर जरांगे पाटलांचे आयोजक वीरेंद्र पवार हे या नोटीशी विरोधात आता कोर्टात गेलेत. जरांगे पाटील आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी ठाम आहेत, मात्र पोलिसांकडून या काही महत्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आझाद मैदानामध्ये सध्या स्टेजची उभारणी सुरू आहे, मात्र हे स्टेज काढावं अशी नोटीस पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. आणि याच नोटीशी विरोधात आता मराठा मोर्चाचे आंदोलक वीरेंद्र पाटील हे आता कोर्टात जाणार आहेत. कोर्टामध्ये हा विषय गेला, यानंतर त्या ठिकाणी सांगण्यात आलं की 5,000 लोकांचीच कॅपॅसिटी आहे असा संदेश जो आहे तो पोलिसांनी पोहोचवावा. हा संदेश नेमका पोहोचवण्यात आलेला आहे का सर्व समन्वयकापर्यंत आणि जरांगे पाटील यांच्यापर्यंत? कारण लाखोच्या संख्येनं लोक आता मुंबईच्या दिशेनं कूच करतात असं समजतंय, त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर मग काय करायचं? प्रश्न असा आहे की हायकोर्टाने आम्हाला कुठलाही मनाई आदेश दिलेला नाही. जर तसं असतं तर कोर्टाने सांगितलं असतं की तुम्ही यांना येऊन देऊ नका, एवढ्या संख्येने येऊन देऊ नका. कोर्टाने सांगितलेलं आहे त्याने की ह्यांचे अरेंजमेंट्स करा, लोकांना त्रास होणार नाही ह्याचे अरेंजमेंट राज्य सरकारला सांगितलेले आहेत, आम्हाला सांगितलेले नाहीत. 5,000 ते 7,000 बसतील हे आकडे राज्य सरकारने दिलेले आहेत, कोर्टाने दिलेले नाहीत. त्यामुळे अशा पद्धतीने लोकांमध्ये किंवा कोर्टाना देखील खोटी माहिती दिल्याचं तर आम्ही उघडपणे सांगतो. अर्ज आम्ही दोन्ही ठिकाणचे केलेले आहेत, जे पोलिसांकडे जिथे 5,000 ते 7,000 लोक बसण्याची कॅपॅसिटी आहे, तो जो मैदान आहे जो राखीव ह्याच्या त्याच्याकडे गेलेली आहे, आणि क्रीडा खात्याकडे ज्याच्याकडे हे मोठं मैदान आहे त्या क्रीडा खात्याकडे देखील आम्ही अर्ज केलेला आहे. त्याचा मागोवा मागचे 4 दिवस लोक मंत्रालयामध्ये बसून करतायत, तरी देखील तिकडनं काही होत नाही आहे. आमचं म्हणणं तेच आहे की राज्य सरकारने परिस्थितीचं भान ठेवावं. आज मुंबईच्या वेशीवरती मोर्चा आलेला आहे, लोक ट्रेननी गाड्यांनी सर्व ठिकाणी इथे पोहोचणार आहेत, आणि तुम्ही अजून तो जर खेळ खेळत राहिलात तर नंतर जी परिस्थिती उद्भवेल त्याला सरकार तिथे त्या गोष्टीला तुम्हाला सामोरं जायचं. कॅमेरा पर्सन मनीषा गिरीश गायकवाड, TV9 मराठी.